दिलू काय बघते तू? काय बघते? आपला जिरा चांगला तडतडला ना की त्याच्यामध्ये आपली ही वाटलेली ग्रेव्ही टाकायची. नमस्ते. आज आपण गिफ्ट बघूया खोलून आणि ते कोणी कोणी दिलाय काय काय दिलाय ते आपण आता बघूया. गिफ्ट नंबर 1 उघडू नको, पहिलं साईडला ठेव. ठीक आहे. गिफ्ट नंबर 2 बापरे भारी आहे. साईडला ठेव. हे सगळं राईट साईडला ठेवते जे पहिले देतोय मी. गिफ्ट नंबर 3 जड आहे पण खोलू नको. आणि हे गिफ्ट नंबर 4 हे राईट साईडला ठेव तुझ्या. या साईडला. हां राईट साईडला. आता हे सगळे मलाच आलेले आहेत. अर्धे तुला दिलेले ना, अर्धे मी मागवलेले आहेत. अच्छा हे ह्या साईडला ठेव. आता या साईडला. प्लेटमध्ये ठेव. आता हे सर्व तुझ्या लेफ्ट साईडला ठेव. कितीतरी गिफ्ट आहे. हा माझ्या एका हाताने उचलणार नाही. हे पण लेफ्टला. आता तू बोलशील मी लेफ्ट आणि राईट का करतोय, बरोबर? कितीतरी आले. आले ना हे राईट वाले तुला आलेले आहेत. हे हा आणि लेफ्ट वाले मी मागवलेले आहेत तुझ्या. हे हे सबस्क्रायबरने दिलेले आहेत. दिल जे चेक करते ते. हे दिल चेक करते. आणि हे दिल तू काय चेक करते? ठेवते. हे त्या साईडला. तर सर्वात आधी तू सबस्क्रायबरने दिलेले खोल एक एक. हा हा डब्बा खोल, बघूया काय आहे. प्लेट कशाला? प्लेटमध्ये ठेव जे डब्यामध्ये आहे ते. अच्छा ग्लास आहेत, कप आहे ना. आणि हा मला सबस्क्रायबरने पाठवलेत. बघा किती मस्त आहे. किती आहे? 4 आहे. 4 देती प्लेट माझ्याकडे. हे बघा गिफ्ट नंबर 1. हा गिफ्ट कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. ग्लास आहेत ना, होय. कप आहे. आपण हे यूज केलेले आहेत माहिती आहे ना. हा काय कशात यूज केले ते तुम्हाला रेसिपी येणार. तर कोणता गिफ्ट खोलतो बघ, ते दिलचाच खोलणार ती ना. मी तोडणार ते आतमधलं सर्व. ते बघूया काय आहे. आणि फटाफट खोल कारण खूप आहेत ना, टाइम जास्त लागेल व्हिडिओला. मग हे पण आम्हाला सबस्क्रायबरने दिलेले आहेत. त्यांचे नावं आम्ही नंतर डिस्क्लोज करू. हे कोणी दिलंय, हे कोणी दिलंय, हे कोणी दिलंय आम्ही नंतर डिस्क्लोज करू, कारण आता नाही सांगू शकत. बॅग आहे. अरे वा. झिप खोल. दिलचं काय चालू तिकडे. आणि तो खोल. तो कप्पा. अरे वा मस्त कलर आहे ना. म्हणजे असा कलर आहे की कोणत्याही ड्रेसवर तुला बस घालून दाखव. मस्त आहे, छान आहे. हे बघा मस्त आहे ना. गिफ्ट नंबर 3 उघड. काय उघडशील? हे उघड. हे ताईने पाठवलंय. हे हां काय सांगे, काय सांगे. ते शिजर. हे काय? सिझलर प्लेट. शिजलर प्लेट. खोल खोल. आणि जर कोणत्या प्रोडक्टची अमेझॉन लिंक असेल तर ते आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ. शिजलर प्लेट. ही लोखंडाची. ही काढ. हे बघा सिझलर प्लेट कशी असते बघा. दाखव वजन. किती वजन आहे. भारी. बापरे वजन आहे. हे लोखंड आहे ना पूर्ण मम्मी. हा ह्याच्यात गरम करायचं. ही तव्यासारखं तापवायची मम्मी एकदम जास्त 10-15 मिनटं. ह्याच्यात मग घ्यायचं आणि मग बुडबुड बुडबुड सर्व मस्त. पनीर सिझलर बनवूया आता ह्याच्यात. हा है ना. हा मस्त आहे ना. छान आहे. हे तुटलं आहे का दाखव. नाही नाही बरोबर तशी झालो. गिफ्ट नंबर 4 उघड. कोणतं हे? हा वाला. हां हे झालं ना. दिल बघा. काय दिल. जा गिफ्ट खोल. जा जा. काय सांगे. काय आहे ते? काय माहिती आहे खोलल्याशिवाय कसं माहिती पडेल.
एवढं पॅक केलेलं आहे. ते एक्साइटमेंट असली पाहिजे ना तेवढं खोलताना. हा. मग गिफ्ट द्यायलात ना. खोलते आणि कधी बघते झालंय. हां आता हे आता दिवसभर मम्मी फोडत बसणार. राहणार. हे बघा हे दिवसभर असे टाक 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 अरे वा, फोडत बसणार. प्लेटी आहेत वाटतं. येस. आपल्याकडे प्लेटी नाही होते ना. हां म्हणून मी हा गिफ्ट तुला घेतलाय. किती दिवस पाठीवर होते प्लेटी मागव, तसंच निघत नाही. एवढं पॅक केलंय ना बघू. कारण ते वस्तू तशी आहे ना, त्याला पॅक केल्याशिवाय मग ते सेफ नाही राहणार ना. खूप पॅकिंग आहे ना त्याला. डबल ट्रिपल. चला आता एक एक खोला. हे काय प्लेट आवडली. कोणती? ही. ही वाली सिझलर. हा. हे बॅट दिले तुला. बॅट. वा मस्त. मला अशी आवड होती माहितीये का. हे मस्त ना. पाहिजे. हे बघा तुम्ही थांबा एक एक त्यांना दाखवते. बघा इकडून बघ, इकडून हे पण आहे त्याला असं पकडायला आणि सर्व केलं तर किती छान दिसेल याच्यात मम्मी रेसिपी. असं पकडायचं. हो हे बघ असा अंगठा पकडायचा. हे बघ किती मस्त वाटतं ना. मस्त वाटतं. आणि तुम्हाला क्वालिटी सांगितली तर खूप छान आहे. हे बघा मी जिकडून मागवली आहे ना तिकडून तुम्हाला मी लिंक पण देतो. तुम्ही मागू शकता, बघू शकता. मस्त आहे एकदम. जड पण आहे, चांगली आहे ना. आता नेक्स्ट मस्त कटलेट ठेवायला आणि काय समजा कसंही ठेवायला, काही ठेवायला. डिझाईन पण बघा आणि हातात पकडल्यावर त्याची क्वालिटी पण छान वाटते ना. दिल चालली आहे. बोलतील एवढं खोलेपर्यंत किती टाइम लागेल. तेच ना. झालं 2. आता हे तर लय भारी आहे ना. आपल्याला असे हवे होते ना. असे पाहिजे होते आपल्याला. आता ह्याच्यात राईस किंवा काही ठेवलं तरी सूप म्हणजे काही लिक्विड ठेवा किंवा काही ठेवा भाजी किंवा भाजी ठेवा, भाजी वाढा. मस्त वाटेल ना एकदम. हे तिन्ही प्लेट. हे तिन्ही प्लेट आपले कप बशा, सिझलर प्लेट आणि आपली बॅग. हे झाले आपले राईट साईडचे गिफ्ट्स फ्रॉम सबस्क्रायबर. मस्त आहे. मस्त ना. हे कप खूप छान आहे. हे वाले ना. कसं वाटलं मी तुला गिफ्ट? बॅग तर खूपच भारी आहे. कुठे पण न्यायला. कुठे पण न्यायला. आता आपल्या सर्विंगचं म्हणजे छोटी नाही मोठी नाही, एकदम मस्त. आता हे आलं म्हणजे आपल्याला सिझलरची रेसिपी आता मिळतील बघायला. आता हे वापरायचे. सर्विंगला पण आपल्याला आता हाय सर्व. आता कमेंट करून हे सांगा की ह्या सर्व बॉक्स मध्ये काय असू शकतं. इकडे बॉक्स बघा. हे आता नाही खोलायचे. नाही आता नाही. हे जड आहेत पण. हा खूप जड असतील ना ते. मला खूप आवडलं. पण असं नाही की मला गिफ्ट पाहिजे असं नाही. प्रेमाने मला बोलता, कमेंट मध्ये लिहिता, रेसिपी बघता, तेच मला खाली पाहिजे असतं. बाकी काय नको मला. गिफ्ट नको, काय नको. पण आता ते ज्यांनी दिले आहेत ना ते दाखवणं गरजेचं आहे. हा ते घरचेच आहे, दाखवायला पाहिजे ना. हे गिफ्ट ना ऍक्च्युली हाय मम्मी तुझ्यासाठी पण त्यांच्यासाठी पण आहे. त्यांच्यासाठी पण. हा कारण हे जे गिफ्ट मी घेतलेले आहेत ना हे त्यांना पण मी घ्यायला लावणार. अच्छा म्हणजे त्यांनी पण घ्यायचं ते. हा त्यांनी पण घ्यायचं म्हणून मी त्यांना नंतर उघडून दाखवणार. चालेल. मग दुसऱ्या पुढच्या रेसिपी मध्ये. हा म्हणजे हे पाठोपाठ जाणार ना आपलं. हो. दिलू चल किचन मध्ये. आता चला रेसिपी बनवायला. आता आपलं गिफ्ट झालंय सगळं बघून. अर्धा अजून बघायचं ते दुसऱ्या व्हिडिओ मध्ये. आता पहिलं भूक लागली, पहिली भाजी बनवून घेते. चल. नमस्ते. आज मी आलू मटरची भाजी बनवते. आता चांगले मटर स्वस्त झालेले आहे. कुठे 20 रुपये किलो आहे, कुठे 25 रुपये किलो, कुठे 30 रुपये किलो असे आलेले आहेत आता. म्हणजे आता संपायला पण आले आहेत. आता त्याचा भर आलाय. आता तुम्ही काय करा, मटर आणा आणि फ्रोझन मटर बनवून ठेवा. तसेच मी आहे ना 5 किलो मटरचे शेंगा आणलेले ते मी यांना फ्रोझन करून उबलून वगैरे ते मी फ्रीज मध्ये ठेवलेले आहे. डीप फ्रीजर मध्ये ठेवलेले. फ्रीजर मध्ये त्याच्यातलीच मी एक. कारण आता 20 रुपये 30 रुपये किलो आहेत. नंतर 100 रुपये 120 रुपये किलो पण जातात. 25 रुपये पाव असतात. म्हणजे ते पण अर्धे खराब अर्धे चांगले. चौपट असतात. चौपटने असतात. 30 रुपये पाव असतात कधी कधी तेव्हा. आता मी त्याच्यातली एक पिशवी काढून घेतली मला वापरायला. आणि त्याच्यासाठी 2 बटाटे घेतले बघा. आता तुम्हाला आहे ना एकदम स्वस्त आणि साधी तुम्हाला आलू मटरची भाजी करून दाखवते. आणि त्याच्यासाठी पहिला आहे ना हे मी वाटून घेणार आहे बघा. काय काय, एक छोटा कांदा घेतलाय, 2 टोमॅटो, हे आलं घेतलंय, हे 5 लसूणच्या पाकळ्या आहेत, 6 आणि थोडीशी कोथिंबीर. हे आपल्याला आहे ना एकत्र पेस्ट करून घ्यायचं आहे. वाटायच्या आधी आहे ना
मी तुम्हाला थोडी बटाटी आहेत ना ही फ्राय करून घेणार आहे. आता त्याचं पहिलं पाणी काढून टाकते. आता इथे मी बटाट्यातलं पाणी काढून टाकलंय पूर्ण. आता कढईमध्ये तेल टाकते. बटाटे इकडे फ्राय करायला ठेवले आहे. तोपर्यंत आपण हा मसाला वाटून घेऊया. पाणी टाकायचंय? पाणी नंतर टाकायचं, आधी सुकाट वाटून घ्यायचं. आता इथे बटाटी बघा आपली चांगली फ्राय झाली आहे. आपण कच्ची बटाटी टाकण्यापेक्षा अशी आपण फ्राय करून टाकली ना तर ती खायला चांगली लागतात. हो छान लागतात. हा इकडे आपलं वाटप पण झालं. आणि बटाटी आपण फ्राय करताना ना जेवढं आपल्याला आता भाजीला तेल लागणार आहे ना तेवढंच बटाट्यामध्ये टाकायचं, म्हणजे तेच तेल आपण भाजीमध्ये वापरू शकतो. आता हे तेल बघा आपलं पहिलं भाजीतलंच आहे ते बटाटा फ्राय केलेलं. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरा टाकते. आपला जिरा चांगला तडतडला ना की त्याच्यामध्ये आपली ही वाटलेली ग्रेव्ही टाकायची. ग्रेव्हीला सुगंध चांगला आला ना. हा तडका दिला ना त्याला जिऱ्याचा. आता आपण ही ग्रेव्ही आहे ना चांगली शिजवून घ्यायची आहे. पण काय करते माहिती आहे का, त्याच्यामध्येच आपले मसाले टाकून घ्यायचे, मग ते मसाले पण त्याच्याबरोबर ग्रेव्ही बरोबर शिजून येतील. आता आपला हा घरातला तिखट मसाला आहे अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर. हे आपले मसाले सगळे त्याच्यामध्ये आता एकत्र टाकते. आता सर्व मसाले आपले ग्रेव्हीमध्ये टाकले. आता ग्रेव्ही आहे ना चांगली शिजू द्यायची जरा. आता त्याच्यामध्ये आहे ना मी हे मटर टाकते. मटर आपले थोडे बॉईल झालेले आहे. आपल्याला जेवढे पाहिजे ना मटर तेवढे आपण वापरायचे. मला वाटतं मला पण आणि बघणाऱ्यांना पण एक सवय झाली असेल. मम्मी तुझ्या बाजूला असे आता 1 महिना झाला कोण ना कोण उभेच राहायचं ना. आता तू एकटी इकडे परत. त्याला वाटत असेल ना काकीने काहीतरी बनवायला पाहिजे. ना इकडे कोणतरी असतात ना नेहमी. आज किचन मध्ये मी एकटीच आहे पहिल्यासारखी. तुम्हाला कसं वाटतंय सांगा. मी आज परत मी एकटी बनवते. रिक्वेस्ट खूप होती की तू पण दाखव जरा रेसिपी. आता आपल्याला किती वेळ ठेवायचं पण दाखवत मी दाखवत नाही होती, पण मी पण त्यांच्या बरोबर करत होती ना. आता किती वेळ ठेवायचं? हे आपले 2 मिनिटं जरा ग्रेव्ही त्याच्या बरोबर जरा शिजू दे. ओपन शिजायला द्यायची. आता ही मला ना ग्रेव्ही शिजवायची होती, पण मी मटर का टाकले ती ग्रेव्ही आहे ना उडते वरती. मग ते सगळे टिपके उडतात, हातावर पण आपल्याला उडतात. म्हणून मी त्याच्यामध्ये ते मटर टाकले वाटाणे. आता मग वाटाणे टाकले म्हणून ती ग्रेव्ही आहे ना आतल्यात ते शिजते बघा वाटाणे बरोबर. आणि आपले मटर शिजलेले आहेत. आता आपल्याला काही टेन्शन नाही. आपण त्याच्यामध्ये आता डायरेक्ट बटाटी टाकायची. बॉइल्ड मटर आहेत ना ते? हा बॉइल्ड मटर आहे. बटाटी पण आपली बघ मस्त शिजले आहेत. हे जास्त चव लागतं त्याला, छान चव लागते. आपली फ्रेंच फ्राय असते ना तशी झाली. आपल्या फ्रेंच सिझलर मध्ये नाही त्यांनी टाकलेले मम्मी ते. अशी तुम्ही आहे ना कधी पण भाजी बनवाल ना तर कच्चं बटाटा टाकण्यापेक्षा तुम्ही अशी बटाटी फ्राय करून कुठल्या पण भाजीत टाका. मग चिकन मध्ये मटन मध्ये टाकला तरी पण चालेल, खूप छान लागतात. आपण अशी बटाटी आपण वजरीमध्ये टाकली होती माहितीये तुला? हो लक्षात आहे. हा वजरीमध्ये टाकलेली. आता मी तुम्हाला भाजीचा एक प्रकार दाखवते. आता प्रकार झाला. याच्यामध्ये आपलं थोडंसं पाणी आणि आपलं चवीपुरतं मीठ टाकलं की नाही, उकळी आली चांगली 2-3 उकळी यायला द्यायची, म्हणजे शिजायला द्यायचं की त्याच्यामध्ये आपली सुकी भाजी तयार झाली. आणि आपल्याला आता ग्रेव्ही पाहिजे ना भातावर पाहिजे डाळ, तर आपण थोडं पाणी टाकायचं. आता हे आपलं भांडं धुवून त्याच्यामध्ये टाकायचं आणि जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं टाकायचं. म्हणजे आपल्याला चपातीमध्ये पण आणि चपाती बरोबर, भाकरी बरोबर आणि भाताबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. अशी घ्यायची म्हणजे पाणी टाकायचं. तुला मटर खूप आवडतात ना? मला मटर खूप आवडतात. कमेंट करून सांगा असे कोण आहे ज्यांना मटर खूप आवडतात आणि असे कोण आहे ज्यांना मटर आवडतच नाही. ताईला आपले खूप असे मटर आवडतात. ते दुसरे मटर वाटाणे खात नाही. सुके वाटाणे असतात ना दुकानातले ते ती खात नाही. हे तिला खूप आवडतात असे. आता मी नाही थोडं भातावर पण करते, कारण तुम्हाला माहितीये मला भात आवडतो. मला पण. तुला पण आवडतो. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं. मग त्याला उकळी आली की झालं? हा उकळी येऊ द्यायची जरा, म्हणजे शिजू द्यायचं जरा. त्याला मीठ पण लागलं पाहिजे ना. आता हे शिजेपर्यंत मी ते काय करते माहितीये का, एवढी सगळी भांडी घासून टाकते. आता इथे बघा
आलू मटरची भाजी मस्त छान झालेली आहे. 12 मिनिटं आम्ही गॅसवर ठेवली होती. हा मस्त झाले ना. मस्त शिजले. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि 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 काय राहिलं? काय राहिलं? कमेंट. हा कमेंट करा. दिल मी तर बघा. पहिलीच बोलले कमेंट करा. जा ये वरती दिल ये. हा ये. मारुडी दिलू हे बघ काय मारुडी. दिलूनी पहिलंच चेक केलंय.